नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. पावसात अपायकारी घुडो कोसळण, नवीन घराची हानी, मंगल कार्याक सिद्ध जाल्ल्या कुटुंबाचेर संकट. कुमटा गेले 2 दिसांच्यान पडच्या मुसळधार पावसान कुमटा तालुक्याच्या दिवगी तंड्रकुळी ग्रामात राष्ट्रीय महामार्गा लागूनच आशिल्ल्या एक नवीन घराचेर महामार्गाच्या गुड्यावयलो मोठ्या आकाराचो एक फातर येवन घराच्या वंटीक आदळन संपूर्ण घराक नुकसान जाल्ली घटना घडली. तंड्रकुळी निवासी गणेश तुळसू अंबीक हेमगेल घर असून या घटने वेळार या घरात लोक आशिल्ले. या घरात 28 जुनाक तेमगेल्या अक्षतया चलयले लग्न असून कुटुंबातले सगळे जण त्या तयारीत घरात आशिल्ले. घराक रंगरंगोटी करून घर सजयले. या घटनेन सगळे घराच्या वंटीक धाळे पडले आणि बेरंग झाले. घटनास्थळार रेव्हन्यू खात्याचे अधिकारी येवन परीक्षण करून अंदाज 95,000 रुपयाचे नुकसान जाला असो अंदाज व्यक्त केला. 2017 सालात तंड्रकुळीत घुडो कोसळणं शिवप्पा अंबीक हेमगेली 3 अमायक भुरगीं माथेच्या ढिगाऱ्यात पण मरण पाविली आणि संपूर्ण घर माथेच्या ढिगाऱ्यात पुरिले. घटनास्थळाच्या ग्रामस्थांच्या म्हणण्याप्रमाणे RBIच्या कामगिरीनंतर अशी घटना खूप घडतेर आसात. महामार्ग रुंदीकरण कामावेळार फातर फोडूक ब्लास्टिंग केल्ल्याक फातर हालन शिदळ जालात. पावसात ते कोसळणं सकल पडतात म्हण हेच पुढे घटनास्थळाच्या आजूबाजून वास्तव्याक आशिल्ल्या ग्रामस्थांक केन्ना कसले अपायकारी संकट येतले हे सांगू जायना म्हण प्रशासनान आमकां रक्षण दिवूं जाय आणि अपायापासून योग्य उपाय सोदून न्याय दिवूं जाय अशें ग्रामस्थान आग्रह केला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारात केंपेगौडा जयंती उत्सव साजरो. कारवार आमगेल देश ऐतिहासिक स्थळांत संपूर्ण पसरिल्लो आसा. अशा प्रत्येक ऐतिहासिक स्थळाक भेट दिली तेन्ना ल्हान ल्हान वस्तू बद्दल विद्यार्थ्यांना माहिती समजून घेऊ जाय अशें अप्पर जिल्हाधिकारी राजू मोगवीर हेमी सांगले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभाभवनात आयोजित केल्ल्या केंपेगौडा जयंती कार्यक्रमाची दिवली पेटोवन उद्घाटन करून तेमी या वेळार उलयताले. ऐतिहासिक साधना आणि ऐतिहासिक केल्ले कार्य हे जो अर्थ करून घेऊ जाय हे मुख्य आसा. राज्याच्या खिंच्या भागात जेन्ना आमी भेट दितात तेन्ना आमी थंयच्या स्थळा विशयाचेर, थंयच्या प्रत्येक वस्तूचे चिंतन करूं जाय. आमगेले इतिहास आमी अर्थ करून घेयल्यारच तेजे खरें सार्थक जातले. विद्यार्थ्यान शालेय शिक्षणा बरोबर ऐतिहासिक सुद्धा जाणून घेऊ जाय अशें तेमी सांगले. या वेळार उपविभागाधिकारी जयलक्ष्मी रायकोड हेमी सांगले की इतिहास स्थळार प्रत्येक शिल्पा फाटल्यान एक कथा उरता. तशेंच केंपेगौडा हेमी बेंगळुरात बांदिले तसले प्रसिद्ध देवालय असून विद्यार्थ्यान प्रवासाक गेले तेन्ना किंवा कुटुंबा बरोबर थंय गेल्यार त्या देवस्थानाक भेट दिवन तेजो सखोल अभ्यास केल्यार मात्र असली जयंती साजरी केल्ली आणि विद्यार्थ्याक तेजे तत्व, आदर्श तशेंच गुण समजून घेऊन भविष्यात उत्तम नागरिक जावंक सहकार जातलो असो तेमी अभिप्राय व्यक्त केलो. या वेळार अस्नोटी शिवाजी विद्या मंदिर हायस्कुलाचे कन्नड शिक्षक श्री गणेश बिष्टनवर हेमी केंपेगौडा बद्दल विशेष उपन्यास दिलो. या कार्यक्रमात कन्नड संस्कृती खात्याचे सहाय्यक निर्देशक रामचंद्र KM, शहर पोलीस CPI बेळगी, शिक्षक आणि विद्यार्थी हजर आशिल्ले. ನಿರ್ದೇಶಕರು ಕನ್ನಡ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕೃತಿ ಇಲಾಖೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಕಾರವಾರವರು अस्नोटी कृष्णापूर श्री क्षेत्र विठोबा रखुमाईच्या गावागावात पालखी दर्शनाचो कार्यक्रम
फाल्यां अखेरचो दीस. कारवार. अस्नोटी श्री क्षेत्र कृष्णापूरच्या श्री विठोबा रखुमाईची पालखी आणि वारी दर्शन कालच्यान सोमार 26 जुनाच्यान सुरू जाल्ले असून अस्नोटी गांवच्या सगळ्या भक्तांन मोठ्या भक्तिमय जल्लोषात वाड्या वाड्यार पालखीचे स्वागत केले आणि कोळगे आरव श्री गणपती महामाया देवस्थानात हरिनामाच्या वारकरीन मनोभावे गजर गायलो आणि पुढे गेले. जय गोपाल मुखात पांडुरंग जय गोपाल. हे गोविंद बोलो हरि गोपाल बोलो. राधारमण हरि गोविंद बोलो. पुंडलिक वरदे हरिदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. हे पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर. पुढे जाऊ थोडा आता इथेच पंढरपूर. इथेच जाऊ माजाळी सिद्धिविनायक देवळात गाजर गायले. आणि तसेच आज मंगळवाराक माजाळी गावात माजाळी, गांवगिरी, बावळ, चित्ताकुला अशा ठराविक मार्गान ग्रामस्थांक दर्शन दिवन आज सदाशिवगडार वास्तव्याक रावलात. बुधवार 28 जुनाक पालखी दर्शनाचो अखेरचो दीस आसून तारीवाडा, कणसगिरी, बिरतुळबाग, हळेबाग आणि सकल कोळगेपर्यंत दर्शन दिवन श्री क्षेत्र कृष्णापूर देवस्थाना कडेन येवन वारी आणि पालखी दर्शनाची समाप्ती जातली. 29 जुनाक आषाढी एकादशी आसून भक्तान श्रीच्या दर्शनाक पात्र जावन कृतार्थ जावचे अशें श्रीच्या सेवा समिती कृष्णापूर हेमी भक्तांक कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले.
विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.